हरिओम, माझं नाव मनोज सिंह रेडकर, उपासना केंद्र बांदा। माझा अनुभव, बरेच अनुभव आपण माझ्या जीवनात आल्याच्या नंतर बरेच अनुभव आलेत, त्यातला एक अनुभव तुमच्याशी शेअर करत आहे। अनुभव असा आहे की एकदा माझा एक मित्र मला बोलला की मनोज आपण बेडशीला जाऊया का? तर मी बोललो कशाला? तर तो बोलला की आपल्या मित्राकडे इलेक्ट्रिशियनचं फिटिंग करायचं आहे त्यांच्या इलेक्ट्रिकलचं, तर जाऊया का? मी म्हटलं हो ठीक आहे ना जाऊया। तर तो बोलला जायचं आणि एक रात्र राहायचं आहे। तर मी बोललो राहायला नाही रे जमणार, मी तुझ्याबरोबर येईन, पूर्ण दिवस मी तुझ्यासोबत आहे, रात्री मात्र मला माझ्या घरी पोचवायचं आहे। तर तो बोलला ठीक आहे जाऊया। मी आणि तो मेडशीला गेलो, पोचलो सकाळी 10 आम्ही पोचलो आणि नंतर मी म्हटलं चल ना काम सुरू करूया आपण। तर तो टंगळमंगळ करायला लागला, आपल्या मित्रासोबत गोष्टी करायला लागलाय, तर त्याला म्हणतोय अरे पुन्हा संध्याकाळी यायचं आहे ना, तर आपण काम सुरुवात करूया। तर हां करूया। मग नंतर कामाला सुरुवात केली। मग दुपार झाली, दुपारी जेवलो असं आहे। पण हे करता करता माझ्या आपण बापूकडे आल्याच्या नंतर आपल्याला मध्ये मध्ये जे काही जेवढे आपल्याला आठवण येते, आपण बापूंच्या गाणी म्हणत राहतो, मग बापूंच्या गाणी म्हणतायत वगैरे, बापूंचा जप आहे चालू, हे सगळं आपलं चालूच आहे। आणि बापूंना तरी पण म्हणतोय बापू मला याच्यावर विश्वास नाही आहे, हा मला रात्री ठेवणार आहे इथे आणि मला तर घरी जायचं आहे, हे माझं आणि बापूचं संभाषण चालूच आहे। आणि झालं संध्याकाळ झाले 5 वाजे झाले, म्हणलं अरे चल आता निघूया, म्हणजे आपल्याला आता जायचं आहे ना, लवकर आटपूया। तर बोललं कुठे जायचं आहे? मित्र बोलतोय आज तर राहायचं आहे तिथे। मी बोललं तुला बोललो ना मी की मला नाही राहायचं आहे, मी कुठे राहत नाही रात्री, तर मला बाबा घरी जायचंय, मग तू राहा। तसं बोललं आता कसं जाणार? बोललं तू राहा, मी जातोय, मला दोड्या मार्ग पर्यंत तू सोड, तिथून मी मग जाईन घरी। तर तो बोला ठीक आहे जाऊ, मी तुला दोड्या मार्गला सोडतोय। म्हणेपर्यंत तो मला 5:30 गेले संध्याकाळी, तरी पण हा चा करत नाही यायचाय। इथे बापूला सांगतो बापू आता मला तर म्हटलं जायचंय, ते तू काय ते बघ मला सांगू नकोस, असंच डायरेक्टली मी हक्काने आणि हट्टाने बापूशी बोललो। तर नंतर 5:45 झाले आणि दोड्या मागून शेवटची बस होती 6:00 बांद्याला यायला। तर हा बोलतोय ठीक आहे जाऊया म्हणेपर्यंत 5:45 झाले आणि बेडशीप टू दोडा मार्ग हे यायचं होतं। आणि नंतर याने बोलला ठीक आहे बस, तो बोलला की जर तुला बस नाही मिळाली, बांद्याला जायला बस नाही मिळाली, तर मी तुला इतर कुठल्याही वाहनाने अनोळखी व्यक्ती बरोबर मी पाठवणार नाही, मी तुला घेऊन येणार आहे पुन्हा बेडशीला। म्हटलं हा रे ठीक आहे चल जाऊया, माझा बापू आहे ना मग करेल तो काहीतरी। आणि मग त्याच्यासोबत बाईकवर बसलो, दोघे निघालो, गोष्टी करतोय आणि हा मला असं जसं सांगतोय मित्र माझा तुला काय बस मिळणार नाही आणि तू माझ्यासोबत पुन्हा येणारच आहे आणि मी काय तुला अनोळख्या व्यक्तीबरोबर पाठवणार नाही। मी बोललो हे तुझं झालं मत, पण माझा म्हटलं बापू जो आहे ना तो म्हटलं बापू काही करेल, तर म्हटलं बघूया काय करेल, म्हणजे तुझे बापू काय करतात ते बघूया, तुला बस का मिळणार नाही? म्हटलं अरे मी कुठे सांगतोय की मला बस मिळेल, पण मला बापू घेऊन जाणार आहे हे ते मला माहित आहे। आणि चाललोय आणि बापूला सांगतोय की बापू बघ मी तुझ्या जीवावर याला सर्व सांगून टाकलंय, ते तू काय ते बघ। आणि नंतर दोडामार्गला आलो आणि स्टॉपवर आलो आणि विचारलं अरे म्हटलं बांद्याला जायला बस, तर ते बोललं 5 मिनिटांपूर्वी गेली। अरे हा हसायला लागला, चल आता निघूया आपण, पुन्हा जायचं आहे, आज राहायचं आहे आणि मग उद्या येऊया। बोललं तू सांगितलंस ठीक आहे, पण आता आलंस ना एक 5 मिनिटं थांब तरी। तर बोलतोय 5 मिनिटाने काय हे होणार, असा कोण येणार तुला घेऊन जायला? ते म्हटलं अरे तुला काय करायचं आहे, आलोय ना एवढा उशीर तुझ्या बरोबर घालवलाय, तर थोडा वेळ तू माझ्या बरोबर घालव, एक 5 मिनिटं टा। तर बोलला हा एवढ्या आम्ही बोलतोय एवढ्यात एक 4-व्हीलर आली आणि आमच्या पुढ्यात उभं राहिली 4-व्हीलर, आणि तिथून गाडीतून आवाज आलाय की अरे मनोज इकडे काय करतोय? तर वाकून बघितलं गाडीमध्ये, तर आपल्या बांद्यातील एक व्यापारी तो त्या साईडने बांद्याच्या दिशेने जात होता, तो मला बघितलं, त्याने समोर गाडी थांबवली आणि विचारलं, आणि तो व्यापारी माझ्या पण ओळखीचा आणि माझ्या मित्राच्या पण ओळखीचा, त्यामुळे मी त्याला सांगितलं की बांद्याला चाललोय। तर बोललं मग ये ना बस, मी पण चाललोय तिथेच। मग एवढ्यात तो मित्र बोलला, मी मित्राकडे बघितलं आणि त्याला मी फक्त हसलो मित्राकडे बघून आणि फक्त सांगितलंय बघ माझा बापू म्हटलं काहीही करू शकतो, फक्त
त्याला प्रेमाने आणि हक्काने विश्वासाने त्याला फक्त सांगायचं असतंय. मग तो म्हटला ऐकतोच ऐकतो. आणि एवढं फक्त मी सांगतोय तर मित्रांनी हात जोडले आणि नमस्कार केला, बोलतोय धन्य तुझा बापू आणि तू. म्हणजे असा माझा बापू की तो क्षणोक्षणी आपल्या बरोबर असतोच असतो. फक्त काय आहे की त्याला फक्त आपण विश्वासाने हाक मारायला हवी तर कुठल्याही पद्धतीने कुठल्याही रूपात तो आपल्यासोबत असतोच. याची प्रतिची भरपूर माला आलेली आहे, त्यातला एक छोटासा अनुभव होता तो मी आपल्याशी शेअर केला. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित.